नमस्कार मित्रांनो, मी सचिन सोनार तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत करतो प्रॉपर्टी एक्सपर्ट 2.0 चॅनलवर। मित्रांनो, आज जी साईट मी तुम्हाला दाखवणार आहे व्हिडिओमध्ये, ती साईट 1 BHK आणि 2 BHK फ्लॅट्सची असून ही साईट तुम्हाला मिळणार आहे अंबडच्या संजीवनगर परिसराला लागून असलेल्या रामसेतू परिसरामध्ये। मित्रांनो, FK कन्स्ट्रक्शन्सचं हे प्रोजेक्ट असून या ठिकाणी त्यांनी तुम्हाला 1 BHK शिवाय 2 BHKचे फ्लॅट्स अवेलेबल करून दिलेले आहे। साधारण एरिया जर सांगायचा झाला फ्लॅटचा तर तो आहे 750 स्क्वेअर फुटाचा आणि खूप दर्जेदार बांधकाम या ठिकाणी त्यांनी केलेलं आहे। मित्रांनो, इथलं जे काही काम आहे ते आता पेंडिंगमध्ये आणि याला पूर्ण व्हायला किमान अजून 4 ते 6 महिने लागणार असून तुम्हाला बुकिंग वगैरे जर करायची असेल तर आत्तापासूनच करू शकतात। साईट कशी आहे, फ्लॅट्स कसे आहेत ते तुम्हाला मी पुढे दाखवतो। व्हिडिओ पूर्ण बघा। फ्लॅट तुम्हाला आवडले, त्याविषयी अजून काही माहिती हवी असेल तर तुम्ही त्यांना पर्सनली कॉन्टॅक्ट करून ती डिटेल घेऊ शकतात। फ्लॅटची एकूण जी किंमत वगैरे आहे तर ती अलो नाही करण्यात आलेली व्हिडिओमध्ये, कारण मार्केट रेटनुसार कधी भाव कमी जास्त होत असतात, तर ती सुद्धा माहिती तुम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करून घेऊ शकतात। मित्रांनो, खूप दर्जेदार बांधकाम या ठिकाणी झालेलं आहे आणि तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा म्हणजे तुमच्या लक्षात येईल ही साईट कशा प्रकारची इथे। तर मित्रांनो, FK कन्स्ट्रक्शनचं हे प्रोजेक्ट असून ही जी साईट आहे ती ह्या प्रकारची दिसते, जशी आपण बघू शकत असाल। आणि हा साईटचा पार्किंग एरिया आहे। मित्रांनो, बरीचशी मोठी स्पेस या ठिकाणी तुम्हाला पार्किंगसाठी देण्यात आलेली आहे। एकंदरीत फ्लॅटचा जो व्ह्यू आहे तो ह्या प्रकारचा आहे। हा फ्लॅटचा मेन डोअर असून आता आपण एंटर करत आहोत। समोर प्रथमदर्शनी तुम्हाला जे दिसतं आहे तो हॉल असून समोरच एक छोटीशी बाल्कनी देण्यात आलेली आहे। FK कन्स्ट्रक्शन्सचं हे प्रोजेक्ट असून या प्रोजेक्टला नूरी हाईट्स असे नाव देण्यात आलेले आहे। मित्रांनो, खूप प्रशस्त अशी जागा ह्या ठिकाणी त्यांनी तुम्हाला फ्लॅटमध्ये उपलब्ध करून दिलेली आहे। आपण जो व्हिडिओ सद्यस्थितीत पाहत आहात तो 1 BHK फ्लॅटचा असून या ठिकाणचं काम अजून चालू आहे। हे काम पूर्ण होण्यास साधारणतः 4 ते 6 महिन्याचा कालावधी लागणार आहे। मित्रांनो, ही बाल्कनी आहे आणि बाल्कनीतून मधला व्ह्यू ह्या प्रकारचा दिसतो। हा सेकंड डोअर आहे मित्रांनो, सेकंड एंट्री पॉईंट 1 BHK फ्लॅटचा। मध्ये एंटर केल्यानंतर हा किचनचा एरिया आहे। खूप मोठी अशी स्पेस या ठिकाणी किचनला देखील देण्यात आलेली आहे। मित्रांनो, टाईल्सचा जास्तीत जास्त वापर या ठिकाणी केलेला आहे। इटालियन मार्बल्स आणि इटालियन टाईल्सचा वापर या ठिकाणी झालेला आहे। मित्रांनो, हे समोर टॉयलेट आहे, टॉयलेटचा एरिया आहे। संपूर्ण बाजूने या ठिकाणी टाईल्सचा वापर करण्यात आलेला आहे। मित्रांनो, आणि ही वरती तुम्हाला दिसत असेल त्या प्रकारे विंडो वगैरे देण्यात आलेली आहे। समोर हा किचनचा व्ह्यू आहे मित्रांनो आणि खूप सुंदर असं काम या ठिकाणी झालेलं आहे। यानंतरचा जो एंट्री पॉईंट येतो मित्रांनो, तिसरा टप्पा, तर हा डोरचा एंट्री पॉईंट म्हणजे आपल्या बेडरूमचा एंट्री पॉईंट आहे। ही एक प्रशस्त अशी रूम ह्या ठिकाणी त्यांनी तुम्हाला उपलब्ध करून दिलेली। मित्रांनो, खूप सुंदर असं या ठिकाणी काम करण्यात आलेलं आहे। चारी बाजूंना तुम्ही जर बघितलं तर तुमच्या लक्षात येईल कशा प्रकारचं काम ह्या ठिकाणी चालू आहे। मित्रांनो, एक मोठीशी विंडो ह्या ठिकाणी पण देण्यात आलेली आहे। खाली मार्बल्स वगैरे लावायचं काम फक्त थोडंसं बाकी आहे।
हा गॅलरीचा एरिया आहे मित्रांनो. खूप सुंदर असा व्ह्यू ह्या ठिकाणी गॅलरीतून बघायला मिळणार आहे. हे प्रोजेक्ट अंबडच्या संजीवनगर परिसराला लागून असलेल्या रामसेतू येथे चालू असून बुकिंग सद्यस्थितीत चालू आहे.